विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपल्याला थोडंसं डिस्कशन करायचं आहे, पण मला एक क्लिअर करायचं आहे की काल दिवसभर मला थोडासा टॉन्सिलचा त्रास होत होता। म्हणजे इथला भाग अचानकच सुजला थोडासा, ठीक आहे, म्हणजे असं वेदना होत होत्या म्हणून आपण आणि डॉक्टरांकडे जाऊन ट्रीटमेंट घेतली, त्यांनी अँटीबायोटिक्स ऑब्व्हियसली दिले, लक्षात घ्या। पण त्यानंतर दिवसभर असं अक्षरशः म्हणजे झोपूनच राहावं लागलं होतं। म्हणजे खूप इच्छा होती की व्हिडिओ करायचे होते पण जमले नाहीत। म्हणजे हा व्हिडिओ ॲक्च्युली कालच द्यायचा होता। ओके, आता मेन पॉईंट काय बघा मला सांगायचं आहे, मला तुमचे आभार कुठे मानायचे आहेत की मी एकही व्हिडिओ अपलोड नाही केला तरीही 1.5 लाखाच्या आसपास काल व्ह्यू झाले होते। ओके, म्हणजे थोडक्यात काय, मुलं आपलं चॅनल फॉलो छान चांगल्या रीतीने करतायत, व्हिडिओ बघतायत, त्यावरून अभ्यास करतायत। कमेंट्समधून पण कळतंय मला की तुम्ही खुश आहात। ओके, पण मी तुम्हाला अगोदर पण बोललोय, हा प्रवास असाच सुरू राहणार आहे। अगदी इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयर सेकंड इयर पर्यंत मी तुमच्याबरोबर असणार आहे। ओके, मेन मुद्दा, बऱ्याच मुलांचे कमेंट काय येत आहेत की सर 23 तारखेला नंबर ऑफ स्टुडंट्स इतर शिफ्टपेक्षा खूप जास्त आहेत। ओके, मग त्याचा पर्सेंटाईलवर काय इफेक्ट होईल? बरं, पेपरची लेवल, टफनेस लेवल वाढत चाललेली आहे का? ओके, असे प्रश्न आहेत। मी तुम्हाला सांगतो, मी सर्च करण्याचा प्रयत्न केला सीईटीच्या वेबसाईटवर, पण नंबर ऑफ स्टुडंट्स आजच जास्त आहेत असं कुठं मला नाही आढळलं। ओके, ठीक आहे, पेपरची टफनेस दिवसानुसार वाढत जाते किंवा कमी होते असा कुठं रूल नाही आहे। मी काय म्हणतो, असे प्रश्न आपल्या मनात का निर्माण करायचे आहेत सांगा बघू? गरज काय, का निर्माण करायचे आहेत? गरजच नाही आहे। आपण त्या पेपरला सामोरे जायचं आहे, लक्षात घ्या। ओके, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की असे प्रश्न निर्माण झाले ना की थोडा तरी तणाव निर्माण होतो बाळांनो, आणि आपल्याला ते नको आहे। मी तुम्हाला सांगतो, काही नाही फरक पडणार, लक्षात घ्या। पेपर सोपाच असणार आहे। आणि एक सांगतो, लक्षात घ्या, माझा एक मोठा विश्वास या गोष्टीवर आहे की ज्यानं जसं कष्ट घेतले ना तसा त्याला रिझल्ट मिळतोच बाळांनो, मिळतो। प्रामाणिकपणे कष्ट घेतले तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळणारच आहे, काही प्रॉब्लेम होणार नाही। टफनेस लेवल कसा तुम्हाला सांगतो, एक अवघड प्रश्न दिसला की तरी आपण गडबडून जातो, ते फक्त जपलं पाहिजे। ओके, टफनेस लेवल प्रत्येक पेपर कसा असतो माहिती आहे का, की 50 प्रश्न आहेत ना, त्यातले 5 ते 10 प्रश्न टफ असतील, 5 जास्त टफ असतात म्हणून आपण 35 मॉडरेट असतात, लक्षात घ्या, आणि 10 एकदम इझी असतात। एकदम इझी म्हणजे काय विचारूच नका, लक्षात घ्या। आता तुम्हाला सांगतो, काल री एक्झाम जी होती ना, म्हणजे कसं ते बघा, क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्ट, त्याचा फिजिक्सचा पेपर होता, किती सोपा होता तुम्हाला सांगू का? त्यांनी विचारलं होतं की आता लाईट रेज एका ट्रान्सपरंट मीडियममधून दुसऱ्या ट्रान्सपरंट मीडियममध्ये जातात, रिफ्रॅक्शन होतं, पण कोणती क्वांटिटी कॉन्स्टंट राहते? फ्रिक्वेन्सी। एकदम सोपं नाही, सीईटीला पण येऊ शकतं। पुन्हा त्यांनी कोनिकल पेंडुलमच्या पिरियॉडिक टाइमचा फॉर्म्युला विचारला होता, 2π√L cos θ/g। त्यांनी विचारलं होतं की ॲल्युमिनियम जर डोपिंग केलं, ॲल्युमिनियम हे ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी आहे, मग पी टाईप का एन टाईप सेमीकंडक्टर तयार होणार? ऑब्व्हियसली पी टाईप तयार होणार। म्हणजे किती सोपे प्रश्न आहेत, खूप सोपे प्रश्न परीक्षेत येतात, लक्षात घ्या, खूप सोपे। म्हणजे मुद्दा एवढाच आहे। पण तो पेपर झाल्यानंतर ठीक आहे, माझ्याकडे एक स्टुडंट आहे की जे क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्टसाठी एफर्ट घेते, तर तिचं म्हणणं होतं पेपर भयंकर टफ होता, नव्हता। तुम्हाला सांगू का, मॅग्नेटायझेशन त्याचा फॉर्म्युला काय, mnet/व्हॉल्यूम, सोपं होतं, खूप सोपे। क्रिटिकल वेलॉसिटी, अँगल ऑफ बँकिंग, त्याच्यात तुम्हाला सांगू का, पाईप ओपन, तुम्हाला माहिती आहे, तो पण प्रश्न होता। फक्त काय होतं, 3-4 अवघड प्रश्न तुमचे कॉन्फिडन्स डाऊन करतात, त्यामुळे ते नको आहे बाळांनो। आता तुम्ही एक ऑब्झर्व केलं का की जरा कमी आवाजात बोलायचा मी प्रयत्न करतोय, तसा थोडासा थकवा आहे। आज पण मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न नक्की करेन बरं का बाळांनो। आणि तरी मी तुम्हाला सांगतो की सीईटी जरी झाली तरी व्हिडिओज आपल्या चॅनलवर बिलकुल थांबणार नाही आहेत। काही झालं तरी 8 वाजता व्हिडिओ मिळणार म्हणजे मिळणार, असा माझा प्रयत्न असणार आहे। ओके, मग आता काही हे मनात विचारू नका। ऑब्व्हियसली हा व्हिडिओ 23 आणि 24 तारखेच्या मुलांसाठीच आहे म्हणूया आपण, तुम्ही कुठलाही विचार करू नका। आणि पेपर सोपा आहे, मॉडरेट आहे का टफ आहे, ओके, ह्याची गरजच नाही आहे आता विचार करण्यासाठी। तर मी तुम्हाला क्लिअरली सांगू का की मी काल जी चॅनलची नावं तुम्हाला सांगितली होती, नवीन खुशी त्रिपाठी आणि समीर शेख सरांचं चॅनल, ते फॉलो करा। फक्त ना त्यांचं पण लेक्चर पूर्ण बघायची गरज नाही आहे। ओके, फळ्यावर प्रश्न लिहून ठेवलेत सरांनी किंवा PDF दिलेले असतात खाली, त्यातल्या तिथं त्या घ्या आणि ते पॉईंट्स क्लिअर करा, पेपर नक्की सोपा जाईल। ठीक आहे, मग जरा माफ करा, छोटंसंच लेक्चर होतंय,
दुपारी जरा रेस्ट घेऊन निदान दुपारी उशिरा 3-4 वाजता व्हिडिओ प्रोव्हाइड करायचा प्रयत्न नक्की करेन. ठीक आहे, मग ऑल द बेस्ट. धन्यवाद.